It's her style. जय शिवराय पब्लिक, स्वागत आहे तुमच्या नव्या यूट्यूब चॅनल YP001वर. तर आजचा व्हिडिओ आपला बेस्ट स्पेशल व्हिडिओ असणार आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे आले असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की मारा भावांनो, कारण आजकाल खूप व्ह्यूवर्स आहेत, ते 82% व्ह्यूवर्स आहे, पण सबस्क्राईब आपल्याला करत नाही यूट्यूब चॅनलला. तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा जास्त लोकांपर्यंत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरू करूया. तर तुम्हाला सिम्पली आपल्या अलाइट मोशन हे ॲप ओपन करायचं आहे आणि तुम्हाला अलाइट मोशनची ॲप लिंक प्रोएपिक ॲप लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. तर सिम्पली तुम्हाला अलाइट मोशन हे ओपन करून द्यायचे आणि मी तुम्हाला एक बिट मार्क प्रोजेक्ट देईन, तो तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे पाहू शकता बिट मार्क प्रोजेक्ट इथे लिहिलेले आहे. तर हा बिट मार्क प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करून घ्यायचा. अशा प्रकारे पाहू शकता. अशा प्रकारे मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. सिम्पली आता इथून जाऊन मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये फोटो देईल, तो तुम्ही सिम्पली इथं डाउनलोड करून इथं आपल्या अलाइट मोशनमध्ये प्रोजेक्टमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे पाहू शकता. शेवटपर्यंत तुम्हाला हा लेअर ठेवून द्यायची. पाहू शकता अशा प्रकारे शेवटपर्यंत घेऊन जायचे आणि सिम्पली पुन्हा तुम्हाला इथे बीट दिसत असेल एक बीट, ह्या बीटपाशी येऊन जायचे. सिम्पली फोटोवर टॅप करायचे इथे आणि अशा प्रकारे इथे कट देऊन द्यायचा. अशा प्रकारे पाहू शकता कट द्यायचा आहे. तर पुन्हा सिम्पली प्लसवर जाऊन तुम्हाला तो डायलॉग PNG घ्यायचा आहे. तर मी तो डायलॉग PNG घेतो. तर पाहू शकता अशा प्रकारे ती PNG आहे. तुम्हाला सिम्पली इथं कडाला खाली अशी लावून द्यायची. अशा प्रकारे पाहू शकता इथे अशा प्रकारे लावून द्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे सेट करून शेवटपर्यंत तुम्हाला याची लेअर करून द्यायची आणि अजून एक PNG तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. अशा प्रकारे ती PNG आहे. सिम्पली तुम्हाला ॲड करून सिम्पली लास्टपर्यंत करून द्यायची आणि सिम्पली इतर 3 डॉट दिसत असेल त्याच्यावर टॅप करून सिम्पली तुम्हाला ही लेअर खाली ओढून घ्यायची. पाहू शकता इथं 3 लाईन दिसत असेल कडेला, इतर तुम्ही त्याच्यावर धरायचे आणि अशा प्रकारे खाली ओढून घ्यायची. पाहू शकता अशा प्रकारे नावाच्या खाली सिम्पली तुमची ही येऊन जाईल. तर सिम्पली आता एक काम करून द्यायची, इथून बॅक येऊन द्यायची आणि मी तुम्हाला एक बेस्ट स्पेशल व्हिडिओ एडिटिंग इथे शेक इफेक्ट देणं. अशा प्रकारे पाहू शकता. सिम्पली ह्या फोटोवर टॅप करायचं, इथून इफेक्ट्सवर जाऊन कॉपी इफेक्ट्स अशा प्रकारे करायचे आहे. सिम्पली बॅक येऊन द्यायचे, पुन्हा त्या प्रोजेक्टवर जायचे आपल्या आणि सिम्पली इथं पहिल्या फोटोला पेस्ट इफेक्ट अशा प्रकारे करून द्यायचे. पाहू शकता. तर पुन्हा इथून बॅक येऊन जायचे, परत त्याच प्रोजेक्टवर जायचं आहे आणि इथून दुसरा हा इफेक्ट हा आपल्याला कॉपी करून घ्यायचा. अशा प्रकारे पुन्हा बॅक येऊन जायचे. सिम्पली दुसऱ्या फोटोला याला आपला इफेक्ट देऊन द्यायचा. अशा प्रकारे पाहू शकता आणि HDR इफेक्ट आपल्याला द्यायचे. तर सिम्पली इथून बॅक देऊन जायचे, परत प्रोजेक्टवर जायचे. अशा प्रकारे ह्या लेअरवर टॅप करायचे. पाहू शकता इथे 1 2 3 4 अशा प्रकारे ह्या लेअरवर टॅप करून अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. इथं डुप्लिकेट दिसत असेल, प्लसचा आयकॉन दिसत असेल तुम्हाला, इथं सिम्पली टॅप करायचे अशा प्रकारे आणि कॉपी 4 लेयर्स असे करून द्यायचे. सिम्पली इथून बॅक जायचे, पुन्हा आपल्या प्रोजेक्टवर येऊन जायचे. अशा प्रकारे पाहू शकता इथं परत प्लसचं चिन्ह तुम्हाला दिसत असेल वरती इथं कोपऱ्यात, तर तिच्यावर टॅप करायचे आणि पेस्ट 4 लेअर असे करून द्यायचे. अशा प्रकारे पाहू शकता आणि ह्या लेअर सिम्पली तुम्हाला शेवटपर्यंत ओढून द्यायचे. पाहू शकता इतर आहे तर शेवटपर्यंत असं त्याच्यावर धरून सिम्पली तुम्हाला लास्टपर्यंत घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे पाहू शकता. तर आपला व्हिडिओ झाला आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही तुमचा इथं लोगोसुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला तुमच्या पेजवर किंवा पुढे टाकायचं असेल तर इंस्टाग्राम तुमची जी ID असेल ती तुम्हाला टाकून द्यायची इथे. तर पाहू शकता अशा प्रकारे इथं कोणताही फॉन्टला लावून द्यायचं आहे आणि कलर व्हाईट करून द्यायचा. अशा प्रकारे पाहू शकता आणि सिम्पली लास्टला घेऊन जायचं. अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे. पाहू शकता आणि सिम्पली असं इथं कुठेतरी तुमचं नाव किंवा तुमचा लोगो टाकू शकता. तुमचा पेज असेल इंस्टाग्रामवर तर त्या पेजचं तुम्ही नाव टाकू शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ रेडी झाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.